आणि 6 महिने झूम मीटिंग्सद्वारा पिरियॉडिकली या झूम मीटिंग्स होत होत्या आणि त्यातून आपापल्या पॅथीचे ग्रंथांमध्ये किंवा पुस्तकांमध्ये जे काही सायन्स सांगितलेलं आहे इम्युनिटी बद्दलचं ते एकत्र करून डॉक्टर संजय मेहेंदळे सरांच्या गायडन्स खाली आम्ही सगळ्यांनी ह्याचा अभ्यास केला. त्यानंतर सरांनी त्याचं एकत्रीकरण करून आज आपण ज्या पुस्तिकेच्या अनावरणासाठी एकत्र जमलेलो आहोत, डिस्कसिंग इम्युनिटी इन द होलिस्टिक कॉन्टेक्स्ट. सो ह्या पुस्तिकेच्या प्रकाशनाची वेळ आज आलेली आहे आणि मला असं वाटतं की कैलासवासी आप्पांची ही इच्छा होती की जिथे इंटिग्रेटेड मेडिसिनचा विचार केला जावा, एकाच पॅथीने चा डॉमिनन्स असण्यापेक्षा प्रत्येकाच्या शरीरानुसार किंवा पेशंट सेंट्रिक ट्रीटमेंट असं काही आपल्याला देता येऊ शकतं का, ह्यावरती अभ्यास करून आपण जर पुढे काही मोठं काम करू इच्छित असू तर मला वाटतं आजची ही पहिली आणि महत्वाची पायरी आज आपण चढतो आहोत अशी असं मला विश्वास वाटतो. आणि ह्या सगळ्या कामासाठी म्हणजे ह्या सगळ्या झालेल्या कामाच्या अनावरणासाठी आज आपण भेटलो, त्या निमित्त मी आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आपल्याला आज भेटलेले मान्यवर म्हणजे डॉक्टर अशोकराव निरफराके यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं असं मी सुभाषरावांना विनंती करते. त्याचबरोबर चेतनाताईंना विनंती करते की त्यांनी डॉक्टर संजय मेहेंदळांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आपल्याबरोबर अनेक जण झूम मीटिंग वरती जॉईन झालेले आहेत, त्याही सगळ्या मान्यवरांचं मी स्वागत करते. आणि ह्या पुढचा कार्यक्रम थोडक्यात सांगते की ह्याच्यानंतर विकू सर आपल्याला सगळ्या मान्यवरांची ओळख करून देतील. त्यानंतर मेहेंदळे सर त्यांचं इम्युनिटी बद्दलचे विचार आपल्या समोर मांडतील. त्यानंतर आपल्याला अशोकरावांकडून ऐकायला मिळेल की त्यांना ही पुस्तिका कशी वाटली आणि त्यांचं याबद्दलचं मत काय आहे. आणि डॉक्टर केदार देवगावकर हे शेवटी आभार प्रदर्शन करतील. पुस्तिकेचा आभार विकू सर करते. नमस्कार. आज कमी संख्येने जमूया अशी अपेक्षा होती आणि त्यामुळे गट जरी इथे छोटा दिसत असला तरी सुद्धा झूम वरती बरेच जण दिसत आहेत आणि रेकॉर्डिंग आपण करतो आहोत. आपल्याला कल्पना असेल की आता वेबिनार्सचं अजीर्ण झाल्यामुळे लोक रेकॉर्डिंग बघणं आपापल्या सोयींनी असं पसंत करतात. मध्ये कदाचित कमी जास्त स्पीडनी आणि तुकडे करत पण असेल. आज एक चांगली गोष्ट अशी आता भाग्यश्री म्हणाली की आमचा टास्क फोर्स हा जवळजवळ कोविड काळात 6 महिने जमत होता आणि काही वीकली काही फोर्टनाईटली अशा मला वाटतं 15 ते 20 मीटिंग आम्ही केल्या असतील. त्याच्यात सगळे डॉक्टर आणि मी आणि अमोल फाळके असे एक नॉन मेडिको. तर तिथे आमची बरीच पंचायत व्हायची की हे बोलत असताना आम्ही आटापिटा करायचो की काय बोलतायत आणि ते समजून घ्यायचं वगैरे असं ऍज ले पर्सन्स. आज तसं नाही. आज मला इथं डॉक्टर्सही खूप दिसत आहेत पण नॉन मेडिको पण बरेच जण आहेत. त्यामुळे थोडंसं चांगलं वाटतंय की आज दोन्ही प्रकारचे गट इथे एकत्र जमून आपण हा कार्यक्रम करतोय. आपल्या की बहुतेकांना 2019 सालचा डिसेंबर मधला कार्यक्रम आठवत असेल, जेव्हा आपण ही माजी विद्यार्थी अल्युमिनी फाउंडेशन त्याची सुरुवात करूया असं म्हटलं होतं आणि खूप मोठा कार्यक्रम, अतिशय छान कार्यक्रम, कायम स्मरणात राहणारा असा आपण इंग्लिश स्कूलच्या मैदानावरती केला होता. आणि त्यावेळेला आपण 4 स्पेशल पर्पज ग्रुप्स असे लॉन्च केलेले होते. टेक्नॉलॉजी ग्रुप होता, एन्व्हायरमेंट ग्रुप होता, लाईव्हलीहूड अँड एम्प्लॉयमेंट असा एक ग्रुप होता आणि नॅशनल इंटिग्रेशन, नॅशनल सिक्युरिटी असा एक ग्रुप होता. त्यापूर्वीच त्या वर्षातल्या कार्यक्रमांमध्ये आपण 2 प्रोफेशनल ग्रुप्स लॉन्च केले होते. त्यातला एक होता इन्फ्रास्ट्रक्चर
आणि दुसरा होता फायनान्स, त्या फील्डमध्ये काम करणारे. ही कन्सेप्ट खूप चांगली रुजत गेली त्या कार्यक्रमानंतर आणि 2020 सालामध्ये त्याच्यात थोडी भर पडली. आपण एक हायर एज्युकेशन ह्युमन रिसोर्स असा प्रोफेशनल ग्रुप केला आणि एक हेल्थ असा प्रोफेशनल ग्रुप केला. आणि त्याशिवाय मिलिंद संत बघत असतील की मी उल्लेख करतोय की नाही, पण आर्ट अँड कल्चर असा स्पेशल पर्पज ग्रुप जो गेली 2 वर्ष आपल्याला अतिशय सुंदर कार्यक्रम ऑनलाईन आणि प्रत्यक्ष असे देतो आहे, हा पण सुरू झाला. असं 5 SPG आणि 4 प्रोजी अशा 9 ग्रुपची ही वाटचाल ही 2020 सालात इनस्पाइट ऑफ कोविड व्हर्च्युअल सगळं ऑनलाईन खूप चांगल्या प्रकारे पुढे गेली आणि खूप गट जवळ आले, खूप चांगलं काम झालं. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी असं आपण थोडंसं काय चेष्टेने म्हणतो, पण इतक्या वेगळ्या प्रकारची देवाणघेवाण या गटांवरती होती आणि त्याच्यात काही घमासान लढाया होत्या, काही कोऑपरेटिव्ह एकमेकाला सल्ला देणारे असे मेसेजेस होते, खूप फॉरवर्ड्स होते, लिंक्स होते, पण खूप शिक्षण या सगळ्या 9 गटांमध्ये या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून असं पुढे झालेलं होतं. आणि मग अशी कल्पना आली 21 साली की आपण टास्क फोर्सेस तयार करूया. म्हणजे SPG किंवा प्रोजी हे ग्रुप्स हे देवाणघेवाण शेअरिंग अशासाठी आहेत, पण त्यातून ऍक्शन काहीतरी व्हायला पाहिजे. प्रोजनीचे गट हे नुसते चिंतन करणारे नाही तर ते कृती करणारे पण असले पाहिजेत. आणि म्हणून टास्क फोर्स असा आपण एक कन्सेप्ट शब्द कॉइन केला. आणि ज्यांना असं वाटतंय की त्यात सुद्धा असं होतं की मला एखादा विषय वाटतोय की हा महत्वाचा आहे, फॉर एक्झाम्पल इम्युनिटी आता म्हटली, सो दॅट इज टॉपिक ऑफ इंटरेस्ट फॉर अ कोर पर्सन. आणि मग तो कोर पर्सन गट गोळा करायचा प्रयत्न करेल की या टॉपिक ऑफ इंटरेस्ट भोवती आपण प्रत्यक्ष अभ्यास करून काहीतरी आउटपुट निर्माण करून काहीतरी प्रोजेक्ट्स जे आपण हराळीमध्ये किंवा वेल्ह्यामध्येही करतो आहोत असे करणारे गट तयार होतील का. आणि मग आउटपुट ज्याचं डिफाईन्ड असेल असा टास्क फोर्स, त्यांनी काही लिमिटेड टाइम बाउंड काम करायचं आणि ते आउटपुट जनरेट करून टास्क फोर्स विल क्लोज, अशी ती एक आपण नवीन कन्सेप्ट आणली. आणि त्याचं काम सुरू झालं 2021 मध्ये. MSME असा टास्क फोर्स अजित कानिटकरांच्या नेतृत्वाखाली अमोल फाळके त्यात होता. त्यांनी पहिलं डॉक्युमेंट गेल्या वर्षी इथंच मला आठवतंय लेफ्टनंट जनरल सुदर्शन हसबनीस यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालेलं होतं. आणि मग आज आपण हेल्थ प्रोफेशनल ग्रुप मधनं जो टास्क फोर्स तयार झाला इम्युनिटी, त्याचं प्रकाशन पब्लिश करतो आहोत. पण असे अनेक टास्क फोर्सेस हे काम करतायत आणि त्यांची आउटपुट्स किंवा प्रोजेक्ट्स ही कृती गट म्हणून वेगळ्या ठिकाणी साकार होत आहेत. एक चांगली भर पडली 2022 साली, म्हणजे आपण जो मेळावा घेतला डिसेंबरमध्ये तो निगडीमध्ये घेतला. तोही मोठा आणि प्रत्यक्ष संख्येने करायचा होता आणि म्हणून निगडी निवडलं होतं की आपल्याला त्या ठिकाणी 500, 1000, 1500 सहज अकोमोडेट होऊ शकतील. पण परत थर्ड वेव्हची शक्यता आणि त्यामुळे जी रिस्ट्रिक्शन्स आली त्यामुळे आपण तो मर्यादित केला. पण निगडीचा स्नातक संघ जो गेली 7-8 वर्ष आकार घेतोय, वरखाली होतोय, म्हणजे आपला जो 25 वर्ष पुण्यातल्या प्रशालेचा वरखाली होत होता तो आता सेटल झाला. आता देर इज नो फॉल्स स्टार्ट. आता हे आपलं अनेक वर्ष किंवा कायमचं चालणार. तसा निगडीचा स्नातक संघ एकत्र येऊन ठरलं. आणि मग तिथला मेडिकल ग्रुप जो डॉक्टर बागेश्री लीड करतात आणि पुण्याचा मेडिकल ग्रुप जो डॉक्टर केदार लीड करतात, हे एकत्र येऊन आपण पुढे काही काम करूया अशा प्रकारचा विचार हा केलेला होता. टास्क फोर्स मध्ये आमचे 7 डिसिप्लिन्स होते आणि आज खूप दिवसांनी आम्ही जमल्यावर थोडी आम्ही आत हे घेतले की ओळखा बरं आपण कोण कोण होतो. आणि कारण व्हर्च्युअली सगळ्यांना स्क्रीनवर बघितलेलं आहे आणि प्रत्यक्षात आज पहिल्यांदा आम्ही भेटलो. आतापर्यंतच्या सगळ्या मीटिंग या स्क्रीनवर झाल्यात आणि मग संजय सर स्क्रीनवर कसे दिसतात आणि आता कसे दिसतात वगैरे अशा आम्ही खूप क्लोज झाल्यामुळे मोकळेपणाने गप्पा सुद्धा आता थोड्याशा आधी मारलेल्या होत्या. पण होमिओपॅथी, आयुर्वेद आणि ॲलोपॅथी असे 3 महत्वाचे गट आपल्याला कल्पना आहे ते होतेच. ॲलोपॅथीच्या जोडीला थोडंसं मॉलिक्युलर बायोलॉजी याच्यामध्ये काम करणारे आपल्या दोघी जणी, एक अमेरिकेतनं एक पुण्यातनं, अशा पण विद्यार्थिनी होत्या. आणि न्यूट्रिशन हे मला वाटतं थोडंसं एक अंडरलाईन होतं, ते सगळ्या पॅथीजला स्पर्श करणारं अशा प्रकारचा तो एक गट होता. आणि त्याशिवाय मग सायकोलॉजी जो अशोकरावांनी सुचवला आणि मग नीलम आणि प्रणिता ऍड झाल्या. आणि योगा अँड मेडिटेशन, नीलांगी पण आता इथं आहे. असे 7 डिसिप्लिन्स जवळजवळ एकत्र आले आणि मग ती चर्चा करून हे सगळं पुढे गेलं. काय इंटरेस्टिंग होती सगळी प्रोसेस. म्हणजे त्याचं प्रोसेस डॉक्युमेंटेशन पण व्हायला पाहिजे, कारण ऑल क्रेडिट गोज टू संजय. म्हणजे त्यांचा अनुभव आणि त्यातून त्यांनी ज्या प्रकारे गट हाताळला आणि तो विषय ज्याच्यामध्ये खूप पॅशनेट आणि आपापल्या पतीबद्दल खूप प्रेम असणारे, त्याच्यामध्ये आयुष्य घातलेले असे सगळे आम्ही मेंबर्स होतो आणि त्यामुळे खूप छान प्रकारे त्यांनी ती हाताळणी केली. अर्थात प्रबोधनीचं बॉन्डिंग होतं, त्यामुळे मतभेद हे मनभेद होणार नाहीत हे प्रत्येकाला खात्री होती आणि म्हणून तो गट इतकं चांगलं काम करून आज हे एक फायनल आउटपुट हे तयार करू शकला. परिचय करून द्यायचं काम आहे.
संजय आणि मी वर्गमित्र, आम्ही शेजारी बसायचो शेवटच्या वर्षी 11वीच्या इयत्तेमध्ये. त्यामुळे मग डॉक्टर संजय मेहेंदळे असं थोडं मला कृत्रिम पण म्हणायला लागतं आणि आवडतंय ते म्हणायला. पण मी काल त्याला पाठवलं की मला 1 पानी पाठवा, त्याचा 24 पानी माझ्याकडे होता बायोडेटा. तर तो 1 पानी पाठवल्यावर मला अजून काम लागलं की त्याचा सारांश परत मला काढायला लागला की या 1 पानीचा काही सारांश केला तर मग आजच्या वेळेच्या मर्यादेत हे मांडता येऊ शकेल. आणि आता डॉक्टर संजय मेहेंदळे हे डायरेक्टर रिसर्च या पदावरती गेली 3 वर्ष हिंदुजा हॉस्पिटल अँड मेडिकल रिसर्च सेंटर इथं काम करतायत. आणि त्याच्या पूर्वीची 38 वर्षांची म्हणजे एकूण 41 वर्षांची संशोधन या फील्डमधली त्यांची कारकीर्द आहे. 6 वर्ष बीजेवरती आणि मग 32 वर्ष ICMRच्या वेगळ्या वेगळ्या इन्स्टिट्यूट्समध्ये, जे त्यात NIV पुण्यातली आहे, नारी आहे, आपल्याला कल्पना असेल जवळजवळ 18 वर्ष त्यांनी नारीत काम केलेलं आहे. आणि मग नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एपिडेमिओलॉजी, थोडं माझं नॉन मेडिको चालवून घ्या, तिथेही 6 वर्ष त्यांनी काम केलेलं होतं. असा प्रचंड अनुभव रिसर्च मधला असल्यामुळे हे सगळं डॉक्युमेंट थोडं रिसर्चकडे कसं जाईल आणि त्याची शिस्त कशी या सगळ्या अभ्यासाला येईल हा त्यांचा इनपुट फार महत्वाचा होता. त्यांनी लिडरशिप रोल्स मध्ये सुद्धा ICMR मध्येच म्हणजे ऍडिशनल डायरेक्टर जनरल, आणि मला वाटतं तेव्हा डायरेक्टर जनरल नव्हते, म्हणजे पूर्ण त्यांच्याकडेच तो कामाचा भाग होता, असे 2 वर्ष काम केलं. आणि एरियाज बरेच आहेत, पण मुख्यतः डेंग्यू आणि HIV हे मला 2 ओळखीचे शब्द त्यात सापडले, ते मी आपल्याशी शेअर करतो. किंवा पब्लिक म्हणजे ऐकले, कानावर पडले हे फार ठीक आहे. म्हणजे आता सगळ्यांसमोर मी त्यांना खासगीत मी माझ्या मनातला प्रतिसाद सांगेन आता. पब्लिक हेल्थ ट्रेनिंग अँड कॅपॅसिटी बिल्डिंग याच्यामधला पण दांडगा अनुभव संजय मेहेंदळे सरांकडे आहे. आणि अनेक नॅशनल इंटरनॅशनल कमिटीज याची मेंबरशिप ही त्यांच्याकडे आहे. अमेरिकन कॉलेज ऑफ एपिडेमिओलॉजी याचे ते फेलो आहेत आणि अकॅडमी ऑफ मेडिकल सायन्सेस नॅशनल आणि इंटरनॅशनल दोन्हीचे फेलोज आहेत. 210 रिसर्च पेपर्स. तर आता आमची पुस्तिका मला अगदीच काहीतरी वाचायला लागली की, आणि 20 चॅप्टर्स वेगळ्या वेगळ्या पुस्तकांमध्ये, असं सगळं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. अशोकरावांची ओळख मी त्यांना मागितलं नाही CV पाठवा, कारण त्यांनी अजून टिंगल केली असती माझी. सो मी माझ्या नाही, बहुतेक 10 वाक्य होतील. त्यांनी शिकवलंय मला अर्थातच, म्हणजे माझे शिक्षक आहेत ते, मी त्यांना एजा नाही म्हणू शकत संजय सारखं. आणि आपली प्रबोध शाळेची पहिली तुकडी, ज्याला आप्पांनी आव्हान दिलं होतं की प्रबोधिनीचं नाव हे पोचलं पाहिजे, आणि त्यासाठी अशोकरावांना असं आव्हान होतं की पहिलं यायचं बोर्डामध्ये, आणि त्यांनी पूर्ण करून दाखवलं. म्हणजे पहिलीच तुकडी 64 साली 11वीची प्रबोधिनीची प्रबोध शाळेची, आणि त्यात पुण्यामध्ये बोर्डात सगळ्या शाळांना नामोहरम करून आपला विद्यार्थी पहिला आला. अर्थात ते धनराज गिरिजीचे तेव्हा विद्यार्थी होते. सो JP ब्रँड आणि JP व्हिजिबिलिटी याची निर्मिती आणि सुरुवात करणारे असे अशोकराव आहेत असं म्हणता येईल. मग त्यांनी जपानमध्ये PhD केली आणि ते हायकू प्रकारच्या, अर्थात ते कविता करतात, त्यांची अनेक पद्य आपण सगळ्यांनी म्हटलेली आहेत, आपल्याला ती पाठ आहेत. आणि क्रिएटिव्हिटी हा त्यांचा विषय होता. पण PhD म्हणजे मग ते कुठेतरी एके ठिकाणी डॉक्युमेंट पडून राहणार अशा प्रकारचं रिसर्च डॉक्युमेंट नाही, तर कल्पक बनू या प्रतिभेच्या प्रांतात हे आपल्या अनेक पालकांच्या ओळखीचे झालेलं, अतिशय सहज, सोपं आणि ट्रेनिंग सल्ला वापरता येईल अशा प्रकारचं लेखन हे त्यांनी उत्तम केलेलं आहे. आणि अतिशय उत्तम ज्ञान आणि खोली असणाराच माणूस ते सोपं करून लिहू शकतो, त्या प्रकारचं ते लेखन आहे. त्यांच्या घराला मी इथं थोडं आश्रम असं म्हटलंय. म्हणजे मला आता केदार म्हणत होता की अशोकराव काय करतात, म्हटलं जरा अवघड आहे सांगणं, मी बोलणार आहे तेव्हा तो ऐक. पण इतके आपले विद्यार्थी, म्हणजे त्यांनी मानसशास्त्र विभागात काम केलंय, पण नंतर त्यांचा घर हेच एक विभाग झाला. आणि जे ज्या कोणाला कुठल्याही प्रकारच्या शंका, मग त्या मानसशास्त्रा पलीकडच्या सुद्धा असोत, त्यांना ते हक्काचं घर होतं. आणि एक प्रकारे आश्रमीय, पण गुरु शिष्य हा शब्द आवडत नाही, पण मी त्याला सॉक्रेटिक शब्द वापरेन, की ते प्रश्न विचारतील आणि त्यातून तुम्हाला ते ज्ञान मिळवून देतील किंवा त्याचा रस्ता दाखवतील, अशा प्रकारच्या त्यांच्याबरोबरच्या चर्चा. नुकतीच सविता त्यांची पण PhD झाली आणि आम्ही त्यांच्या घरी जाऊन अशा बऱ्याच चर्चा त्या निमित्ताने केल्या होत्या. ती एज्युकेशन मधली होती. सो विषयाचं वावडं नाही, त्यांचं अफाट वाचन आहे, त्याचं आकलन अत्यंत खोलवर असे जाणारी बुद्धिमत्ता आहे, आणि त्याच्यातून खूप छान पद्धतीने लोकांना इंटरॅक्शन करून शिकवणं किंवा पुढे जायला मदत करणं अशी हातोटी पण आहे. वक्तृत्व असा एक मुद्दा त्यावेळेचा आमचा आकर्षक होता की रामभाऊ, विनयराव, सुभाषराव, अशोकराव आणि अनंतराव या सगळ्यांची भाषणं ऐकणं गणेशोत्सवातली हा आम्हाला मेवा असायचा आम्ही विद्यार्थी असताना. आणि तसं आपल्याला बोलता येणार नाही अशी बहुतेक तेव्हाच खुणगाट मनात बांधली होती, ते तुमच्या लक्षात आलेलं असेल. पण आज अशोकराव येऊ शकले याचा मला खूप आनंद होतो. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या पुस्तिकेचं, आणि आमचा सगळा गट इथं जमलाय, त्यांच्या 6-8 महिन्यांच्या कष्टाचं, डॉक्टर
डॉक्टर संजय मेहेंदळे यांनी आमच्यावर केलेल्या प्रयत्नांचं हे त्यात जे रूप आहे ते अनावरण करून सगळ्यांसमोर आणावं. नाही, ती गाठ फार अवघड आहे, ती वेळ लागेल सुटायला. तसं आहे, तू बघ अँगल तिथे दिसतंय कसं दिसतंय ते सगळं ऍडजस्ट करतो. हा फोटो पण घेतले कोण? धन्यवाद अशोकराव आणि सर्व व्यासपीठावरील मान्यवर. यानंतर संजय मेहेंदळे यांना मी बोलण्याची विनंती करतो. त्यांच्यानंतर अशोकराव बोलतील. या हॉलमध्ये घड्याळ आहे का असं त्यांनी मला विचारलं होतं, पण नाहीये. पण 20-20 मिनिटाची साधारणतः मर्यादा आपण आता म्हटलेली आहे आणि 11:15 पर्यंत आपल्याला आपला हा कार्यक्रम आणि नंतर थोडं इन्फॉर्मली परत गप्पा मारणं असा वेळ मिळू शकेल. सो डॉक्टर संजय मेहेंदळे यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचे विचार मांडावेत. डिस्टर्ब होत असेल नाही, काही नाही, असं ठीक आहे. नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि परीक्षागृहातील सर्व मान्यवर, आपल्या घरचेच सगळे लोक आहेत, त्यामुळे वैयक्तिक नावांचा उल्लेख करायची गरज वाटत नाही. कदाचित तुमच्या सगळ्यांच्या प्रबोधिनीशी रेग्युलर असलेल्या संबंधांच्या मानाने मीच थोडासा पाहुणा टाईप आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण माझा तितका नित्य संपर्क नाही. पण मला खूप आनंद होतो की हा जो काय उपक्रम आम्ही 6-8 महिने चालवला, म्हणजे आता त्याच्यामध्ये गॅप गेली कारण आमचं प्रॉडक्ट तयार होऊन साधारण 2-3 महिने झाले, पण त्याच्या पूर्वीच्या 6-8 महिन्याचा हा अतिशय आनंदाचा काळ आम्ही एकत्रितपणे घालवला. आताच त्याच्याविषयी डॉक्टर बागेश्री आणि विकू सर दोघांनी सांगितलं आपल्याला, जिजेने काय झालं त्याचं ते सगळं सांगितलं. पण हा प्रवास कठीण आणि तितकाच आनंददायी असा होता, कारण आम्ही त्याच्यातनं एक नक्की प्रूव्ह करू शकलो असं मला वाटतं की तसं त्या मानाने अशोकरावही याविषयी आता त्यांचं मत नेक्स्ट ऍज अ नॉन मेडिको सांगतीलच याच्यावर, पण इम्युनिटी हा विषय तसा ऍब्स्ट्रॅक्ट आहे खूप. त्याच्यातनं आपल्याला जाणीवपूर्वक की ही इम्युनिटी ही तू घे आणि बस झालास, तू बरा झालास, आता तुला काही प्रॉब्लेम नाही, अशी इम्युनिटी नाहीये. इम्युनिटी ही खूप वैयक्तिक आहे, ती कोणामध्ये कधी जास्त असते कमी असते हे सांगता येत नाही, डायनॅमिक आहे. तर हे सगळं एकत्रितपणे 3 पाथ्या 4 पाथ्या त्याचे जोडणारे 3-4 ऍडिशनल सायन्सेस यांना सगळ्यांना एकत्र आणून त्याच्यातनं आपण काही टँजिबल प्रॉडक्ट देऊ शकतो का, तर खरं तर हा विचारच आधी खूप अवघड वाटत होता. पण जसं आम्ही त्याच्यात बसत गेलो, त्याच्यावर चर्चा करत गेलो, तसं वाटायला लागलं की हे शक्य आहे, काहीतरी त्याच्यातनं आपण एक देऊ शकू. मग ते कोणासाठी द्यायचं याच्यावरही थोडाफार विचार झाला आणि त्याच्यातनंही काहीतरी असा एक मार्ग निघत गेला की जे साधारणपणे साक्षर आहेत असं म्हणून, सुशिक्षित आहेत, पण ज्यांना तितकी प्युअर मेडिकलची बॅकग्राऊंड नाही, अशा काही व्यक्तींकरता आपण हे डॉक्युमेंट पोझिशन करू शकतो का. आणि हळूहळू त्याच्यावर एकमत होत गेलं. कोविड हा याच्यासाठी प्रेसिपिटेटिंग फॅक्टर ठरला. आता मी स्वतः गेली अनेक वर्ष रिसर्चमध्ये काम करतो, त्यामुळे एक गोष्ट तर अगदीच निश्चित आहे की कोविडने माणसाच्या आयुष्यात इन जनरल प्रचंड स्थित्यंतर घडवून आणलं. पहिल्यांदा एक गोष्ट त्यांनी आपल्याला जाणवून दिली की कोणीच अतिशय ह्या सगळ्याला इम्युन नाही. म्हणजे कुठचाही सोशिओ इकॉनॉमिक क्लास म्हणा, कुठचाही म्हणा, कुठल्या अशी कोणची व्यक्ती असू शकत नाही की ज्या व्यक्तीला या रोगापासून संरक्षण आहे, अंगभूत संरक्षण आहे. आपण पाहिलं, मला तर नक्की खात्री आहे प्रेक्षागृहात बसलेल्या जवळजवळ प्रत्येक व्यक्तीने आपल्या कुटुंबामध्ये, लांबच्या कुटुंबामध्ये रोग, नुसता रोग नाही तर कदाचित मृत्यू हा सुद्धा अनुभवलेला असण्याची शक्यता आहे. इतका हा रोग आपल्याला टच करून गेला.
माझ्या दृष्टीने मी विचार जेव्हा करतो तेव्हा रिसर्चच्या बाबतीत मला वाटतं की काही अतिशय लँडमार्क सुधारणा याच्यात झाल्या. टेक्नॉलॉजीमुळे एकेकाळी जी व्हॅक्सिन्स बनवण्यासाठी 40 वर्ष, म्हणजे हा काळ साधारणपणे 100 वर्षापासून कमी होत 40 वर्ष आणि गेली काही वर्ष 3 ते 4 वर्ष हा ॲव्हरेज व्हॅक्सिन डेव्हलपमेंट पिरियड हा मानला गेला. आपण आता असं दाखवून दिलं की 3 महिन्यामध्ये व्हॅक्सिन बनू शकतं आणि त्याची 6 महिन्यानंतर ट्रायल त्याची होऊन, पहिली ह्युमन ट्रायल होऊन, त्याचं लायसन्सिंग होऊन इमर्जन्सी यूजसाठी ते वापरात येऊ शकतं विदिन 1 year ऑफ द फर्स्ट नोटिफिकेशन ऑफ द डिझीज. दिस इज अनबिलिव्हेबल. ही म्हणजे या मेडिकल सायन्सेसला टेक्नॉलॉजीची जी काय जोड लाभली गेल्या काही वर्षामध्ये आणि आज आपण ती पाहतो, सगळ्यांना आपण आपल्या आयुष्यात नेहमी टच करणारा हा मुद्दा आहे की नुसतं मेडिसिन हे आजकाल डॉक्टरच्या दवाखान्यापुरतं मर्यादित राहिलं नाही, तर त्याला खूप मोठी जोड आजकाल टेक्नॉलॉजीची लागते, लॅबोरेटरी सायन्सेसची लागते, इमेजिंगची लागते आणि इतर अनेक गोष्टींची लागते. ही जसशी मिळत गेली तसं सायन्स त्या मानाने सोपं होत गेलं. ही आपण या बाबतीमध्ये पाहिलं. दुसरी गोष्ट आपण अशी पाहिली की ह्याच्यात खरं चॅलेंज नक्की कुठे होतं. कोविडचं खरं चॅलेंज होतं प्रिव्हेन्शन आणि कंट्रोल या 2 गोष्टींमध्ये आणि त्याच्यातच नेमके 2 प्रॉब्लेम्स आपल्याला का आले. तर एक प्रॉब्लेम म्हणजे हा रोग जो आहे हा एस्पेशली ह्युमन बिहेवियरशी रिलेटेड आहे टू अ लार्ज एक्सटेंट. आणि एक महत्वाची गोष्ट जी आपण विशेषतः 19 वर्ष मी एड्स क्षेत्रात काम केलं की एनी डिझीज विच इज रिलेटेड टू ह्युमन बिहेवियर इज व्हेरी डिफिकल्ट टू कंट्रोल. बेसिकली हा एक मुद्दा आहे. सेम आपण ह्याच्या बाबतीत सुद्धा पाहतो आता कोविडच्या बाबतीमध्ये की जर नॉन व्हॅक्सिन इंटरव्हेन्शन कोविडची कुठली असं जर आपण आता म्हटलं तर तिची गव्हर्नमेंट ज्याचा नेहमी पुरस्कार करत राहतं. सोशल डिस्टन्सिंग विषयी बोलतो आपण, मास्क विषयी बोलतो, याच्याविषयी आणि हँड हायजीन विषयी बोलतो. या 3ही गोष्टी ज्या आहेत या बिहेवियर रिलेटेड गोष्टी आहेत. अँड बिहेवियर इज व्हेरी सेफ बिहेवियर इज व्हेरी डिफिकल्ट टू अडॉप्ट अँड सस्टेन. हा याच्यातला सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा आहे की जे आपण खूप चॅलेंज फेस केलं. त्याच्याच बरोबर दुसरं महत्वाचं चॅलेंज फेस केलं आपण कोविडच्या बाबतीमध्ये की पॅन्डेमिक ही शेवटची नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अशा अनेक पॅन्डेमिक्स याच्या पुढे येत राहतील. विशेषतः जसजसं आता रिसेंटली आपण स्वाईन फ्लू पाहिलं, H1N1 इन्फ्लुएन्झा पाहिलं, एबोलाची एक मोठी एपिडेमिक पाहिली. हे गेल्या दशकातल्या, त्याच्या मागच्या दशकातल्या अशा मोठ्या मोठ्या एपिडेमिक्स, पॅन्डेमिक्स या सगळ्या नुकत्याच येऊन गेल्या आहेत. कोविडनी त्या सगळ्यांना मागे सारलं इन टर्म्स ऑफ नंबर्स, इन टर्म्स ऑफ मॉर्टॅलिटी. हे सगळं त्याच्या आपण खूपच पुढे गेलो. पण जसजसा आपण ह्युमन बिहेवियर चेंज होतीये, शहरं वसतायत, मोठमोठी जंगलांमध्ये आपण इनरोड्स करतोय, जसजसे आपल्या अॅनिमल्सची कॉन्टॅक्ट जास्त वाढतायत, जसजसे डोमेस्टिक अॅनिमल्सचे आणि वाईल्ड अॅनिमल्सचे कॉन्टॅक्ट एकमेकांशी होत आहेत, याच्यातनं जे व्हायरसेस आज कुठेतरी पूर्वी जंगलामध्ये सेग्रिगेटेड होते, ह्युमन कॉन्टॅक्ट त्यांचा कुठेही नव्हता, तो पॉसिबल झाला. आणि त्याच्यामुळे जे असे सुपर अननोन डिझिजेस होते आजपर्यंत ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचायला सुरुवात झाली आणि हे संपलं नाही. त्यामुळे कोविड हा शेवट नाही कुठल्याचाही आपण लक्षात ठेवायला पाहिजे. गोष्ट अशी आहे की हे एअरबोर्न ट्रान्समिशन आहे. आम्ही एपिडेमिओलॉजिस्ट कुठल्याही किंवा डॉक्टर्स कुठल्याही ट्रान्समिशनचा जेव्हा विचार करतो तेव्हा ट्रान्समिशन ही एअरबोर्न म्हणजे हवेतून जाणारा संसर्ग, दुसरा म्हणजे पाणी, दूध, फूड ह्या याच्यातनं जाणारा ज्याला आम्ही व्हेकल बोर्न ट्रान्समिशन म्हणतो, तिसरं म्हणजे डायरेक्ट कॉन्टॅक्ट मधनं होणारा विच इन्क्लुड्स क्लोज कॉन्टॅक्ट विथ वन अनदर ऑर सेक्शुअल कॉन्टॅक्ट विथ वन अनदर असा असतो. चौथा असतो की ज्याच्यामध्ये काहीतरी वेक्टर इन्व्हॉल्ड असतो, मॉस्किटो, लाईस, माईस अशा प्रकारचे जे सगळे छोटे छोटे किडे असतात त्यांच्यापासूनही आपल्याला रोग होऊ शकतात. तर हे बाकीचे सगळे तिघांचे जर, आणि एक ब्लडबोर्न असतो, डायरेक्ट म्हणजे ब्लडचा कॉन्टॅक्ट आपल्या ब्लडशी आला दुसऱ्या कोणाच्या तर त्याच्यातनं पण रोग होऊ शकतो. तर या सगळ्यामध्ये एअरबोर्न ट्रान्समिशनचं नक्की महत्व काय? एअरबोर्न ट्रान्समिशन इज व्हेरी डिफिकल्ट टू कंट्रोल. तुम्ही एअर कंट्रोल करू शकता का तुमच्या आसपासची? नाही करू शकत तुम्ही. म्हणजे तुम्ही आजकाल ह्या कोविडच्या निमित्ताने ज्या अनेक गोष्टी घडल्या त्याच्यात अशीही गोष्ट घडली की रूम प्युरिफायर्स आले, असे आपण ऐकले. आता त्यातलं खरं किती खोटं किती टू व्हॉट एक्सटेंट आर दे एबल टू ऍक्च्युअली सॅनिटाइज अ पर्टिक्युलर रूम टू द एक्सटेंट दॅट देअर वुड बी नो व्हायरस एक्झिस्टिंग इन दॅट पर्टिक्युलर रूम इज व्हेरी डिफिकल्ट टू डिसाइड ट्रूली स्पीकिंग. पण त्यांनी असे जे रोग आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे एअरबोर्न ट्रान्समिशन हे नेहमीच आपल्याला याच्या पुढे ही चॅलेंज राहील, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि जे कोविडने आपल्याला दाखवून दिलं, चांगल्यापैकी दाखवून
दाखवून दिलं. त्यामुळे एक ह्या सर्व परिस्थितीमध्ये एक कोविड ह्या प्रकारामध्ये कन्फ्युजन होतं सगळीकडे, आणि विशेषतः त्याच्याकरता दिली जाणारी प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंटच्या ज्या स्ट्रॅटेजीज होत्या त्यात तर महाभयंकर कन्फ्युजन होतं असं मी म्हणेन. काही ड्रग जी अँटी मलेरिया ड्रग्ज लाईक हायड्रॉक्सिक्लोरोक्विन आधी दिली गेली, नंतर मागे घेतली गेली. काही ड्रग्ज टोसिलिझुमाब सारखा अगदी अल्ट्रामॉडर्न ड्रग जे सायटोकाईन जे स्टॉर्म होतं ते सप्रेस करतं. एक थिअरी अशी येऊन गेली की हे सगळं कोविड प्रकरण जे चाललंय ते सायटोकाईन स्टार्म शरीरात तयार होतं त्यामुळे होतं, पण असं लक्षात आलं हे नाहीये प्रायमरी कॉज. लंग इन्फेक्शन होतं त्यावेळेस अचानक लोक म्हणायला लागले की आता हे कोॲग्युलोपॅथीचा हा इश्यू आहे, त्यामुळे अँटीकोॲग्युलंट्स त्याच्यावर सगळा भर पडत गेला. हळूहळू बराच काळ नंतर गेल्यावर असं लक्षात आलं की जुनी काही अँटीव्हायरल ड्रग्ज आहेत ती ट्राय करून बघूया. त्यामुळे आपले हे आत्ताचे रेमडेसिवीर आणि कंपनी त्यांचा वापर सगळ्यांचा चालू झाला. शेवटी असं लक्षात यायला लागलं की वेगवेगळे लोक वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स ट्राय तर खऱ्या करतायत, पण ह्यातल्या नक्की कुठच्या ट्रीटमेंट किती लेव्हलला काम करतायत याचा अजूनही चांगला शास्त्रीय पुरावा नाही, किंवा ही ट्रीटमेंट 100% इफेक्टिव्ह ठरेल, त्याने मॉर्टॅलिटी प्रिव्हेंट होईलच असं काही सांगता येण्यासारखं नाही. ही आज वस्तुस्थिती आहे. प्रिव्हेन्शनसाठी अगदी लोकांना उन्हात बसवण्यापासून, काढे पाजण्यापासून, त्यांना रोज सकाळी लिंबू पाणी प्यायल्यापासून असे अनेक प्रकारचे आपण उपाय करून पाहिले. विवेक सरांनी अगदी चांगला शब्द वापरला, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आपल्याला शिकवत असायची. आपण म्हणायचो हो अरे हे ठीक आहे, हे चांगलं आहे, करून पाहूया, सुरू करू. आणि अशा रीतीने आपण नवनवीन उपायांना त्यांचा अंगीकार करत गेलो. काही काही प्रमाणात आपण असं म्हणूया आपण आपली स्वतःची त्याला सोल्युशन शोधत गेलो की काय काय नक्की इफेक्टिव्ह होईल प्रिव्हेन्शनसाठी, कंट्रोलसाठी, हे काही माहिती नाही तर करून बघूया, जे जमेल ते जमेल, नाही जमेल ते नाही जमेल अशा पद्धतीने. पण एक ओव्हरऑल कन्फ्युजन मात्र चालू राहिलं. कोण लोक त्याच्याकरता इम्युन राहिले आणि कोण लोक म्हणजे त्याच्यापासून वाचले आणि कोणा लोकांना हा झाला ह्याच्याविषयी काही गणित उरलं नाही. ही खरोखरची वस्तुस्थिती आहे. म्हणजे आज आपण जर म्हणायला गेलं तर बऱ्याचशा डॉक्टर्सना तर कोविड होऊन गेला, त्यातल्या बऱ्याच डॉक्टरांना डिटेक्टेबल कोविड झाला, बऱ्याच डॉक्टरांना अनडिटेक्टेबल कोविड पण होऊन गेला, याची मला खात्री आहे. म्हणजे इफ दे टेस्ट देमसेल्स फॉर अँटीबॉडीज टू दिस सार्स कोविड व्हायरस, जो कोविडचा बेसिक विषाणू आहे, त्याच्याकरता मेनी ऑफ देम विल शो अँटीबॉडीज. पण त्या अँटीबॉडीजने काय प्रूव्ह होईल हाही एक मुद्दाच आहे. म्हणजे त्या अँटीबॉडीज या प्रोटेक्टिव्ह आहेत का नाही हाही एक वेगळाच मुद्दा त्याच्यात आहे. तर त्याच्यामुळे नक्की हे जे काय होत होतं ते त्याच्यातली इम्युनिटी नक्की कोणाला, काही गोष्टी कळत होत्या की एज एक्स्ट्रीम्सना पर्टिक्युलरली ओल्डर एज ग्रुप्समध्ये मॉर्टॅलिटी जास्त आहे हे दिसत होतं. काही काही कोमॉर्बिड कंडिशन्स ज्यांना पुष्कळ आहेत, ज्यांना इम्युनोसप्रेशन ऑलरेडी आहे, डायबिटीस, सॉलिड अनकंट्रोलेबल डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, कॅन्सर्स आहे, जे अँटी कॅन्सर ट्रीटमेंटवर आहेत लोक, अशांमध्ये मॉर्टॅलिटी कोविडच्या आजारांनी जास्त आहे हे दिसत होतं. पण हा काही इम्युनिटीचा भाग नाही. त्यांनी एवढंच दिसत होतं की त्यांच्या या बाकीच्या सगळ्या आजाराच्या पार्श्वभूमीवर त्यांना कोविड तितका टॉलरेट नीट करता येत नव्हता फॉर व्हॉट एव्हर रिझन. सो आपण काही कॉमन थ्रेडमध्ये या सर्व पॅथीजच्या मंडळी जर आपण एकत्र आली तर आपण काय करू शकतो याविषयी काय काम करायचं का असा विषय जेव्हा चालू झाला तेव्हा थोडीशी परिस्थिती खरं म्हणाल तर निराशाजनकच होती. म्हणजे काय आपण नक्की लोकांना सांगणार? ऑलरेडी ह्या सगळ्या कम्युनिटीने इतकं भयंकर सगळ्यांना सांगून ठेवलंय वेगवेगळं सगळं, तर आपण काय सांगून ठेवणार आणखीन वेगळं ह्याच्यापेक्षा? तर बाबा जे लोकांनी सांगितलंय त्याच्यात आपण काही सुसूत्रता आणता येईल का, आपल्याला काही कॉमन थ्रेड आणता येईल का? प्रत्येकच वेळी आपण प्रत्येक व्यक्तीला प्रश्नाचं उत्तर देऊ शकतोच असं नाही, किंवा तो द्यायचा प्रयत्न करायची गरजच आहे असं नाही. पण त्या प्रश्नाचे विविध पैलू जर त्या व्यक्तीसमोर उलगडून ठेवले तर त्या व्यक्तीच्या मनात असलेलं आधीचं जे कन्फ्युजन असतं ते बाबा बाजूला सारून ह्या 4 गोष्टींवर मी माझा स्वतःचा इंडिपेंडंट विचार करून काहीतरी त्याच्यातनं स्वतःचा मार्ग शोधायचा प्रयत्न तरी करू शकतो. हा याच्यातला एक बेसिक कॉमन थ्रेड होता असं मला वाटतं हे पुस्तिका डेव्हलप करण्यामागचा. आता माझ्या दृष्टीने मी जे स्वतःशी विचार जेव्हा करायला लागतो तेव्हा बाबा इम्युनिटी मी कशी डिफाईन करेन असं मी काल एक आपला विचार करत बसलो तर माझ्या डोक्यात एक 2-3 कन्सेप्ट आल्या. मला असं वाटलं की इम्युनिटी इज अ नॉन मेजरेबल पॉझिटिव्ह कन्सेप्ट विथ अ निगेटिव्ह क्लिनिकल फेस, असं मी त्याचं वर्णन केलं माझ्या मनाशी मला करताना. हे थोडंसं विशद करतो. पॉझिटिव्ह कन्सेप्ट ही काय आहे? ही कारण इम्युनिटी असणं हे चांगलं, हे आपलं परसेप्शन आहे याच्याबद्दलचं. नॉन मेजरेबल मी त्याला का म्हणतो? कारण कुठल्याच एका व्यक्तीबद्दल असे ठराविक ठोकताळे मारून आपण ते सांगू शकत नाही की ह्या व्यक्तीमध्ये इम्युनिटी सफिशियंट आहे, या व्यक्तीमध्ये नाही, ही व्यक्ती ही इम्युनिटी असल्यामुळे ह्या आजाराला बळी पडेल किंवा पडणार नाही, हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे तो एक काही प्रमाणात नॉन मेजरेबल आहे.
आणि निगेटिव्ह क्लिनिकल फेस काय आहे, तर त्याला काही होत नाही म्हणजे त्याची इम्युनिटी चांगली आहे असं आपण म्हणतो. त्यामुळे मी ही माझ्या दृष्टीने ही त्याची सोपी डेफिनेशन करायचा प्रयत्न केला. त्याच्यातही डेफिशियन्सीज खूप असतील, मी त्या मान्य करतो, पण मला त्याच्यातले हे 3 मुख्य पैलू असे वाटतात की इम्युनिटी जेव्हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा ह्या 3 गोष्टी एक बेसिक त्याचं भान डोक्यात ठेवायला हवं असं मला वाटतं. त्यामुळे आम्ही ग्रुपमध्ये काम करायचं ठरवलं तेव्हा असं ठरवलं की एक तर चॅलेंज आधी सांगितलं गेलंच की कदाचित पुष्कळ वेळा आपण समोरासमोर बसतो, त्याचं बसणं आणि ऑनलाईन बसणं यात तसं म्हटलं तर नेहमीप्रमाणेच असतात तसे प्लस पॉईंट्स आणि मायनस पॉईंट्सही असतातच. समोरासमोर बसलो तसं विवेक सर म्हणाले तसे गुद्दागुद्दीची सुद्धा वेळ येऊ शकते. त्या मनाने मग ऑनलाईन असलं तर आपला राग आपण स्वतःवर किंवा आसपासच्या लोकांवर काढतो, आपल्या ग्रुपच्या मेंबर्सवर तरी त्यातल्या त्यात काढता येत नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. रिझोल्युशन्स थोडीशी स्पष्ट तितकी होत नाहीत ऑनलाईनवर, जितकी आपण समोर बोलून तितकी होऊ शकतात. लोकांना कन्व्हिन्स करणं जितकं सोपं जाऊ शकतं तितकं ऑनलाईन पद्धतीने होऊ शकत नाही. पण हे मुख्यतः सगळं श्रेय मी आमच्या गटातल्या सर्व मंडळींचं मानतो की कुठेतरी आमचा सगळ्यांचा हा, जसं विवेक म्हणाला तसं असं सगळ्यांचा एक कॉमन प्रवाह आमच्या सगळ्यांच्या मनात हाच होता की आपल्याला हे प्रॉडक्ट डेव्हलप करायचं आहे. वेल, आपल्या स्वतःच्या सगळ्यांच्या काही ठाम श्रद्धा आहेत, स्वतःची ठाम मतं आहेत, ती वेगळी आहेत. कदाचित राजेंद्र हसतात माझ्याकडे बघून, त्यांची मतं जी असतील ती त्यांना माझी सगळी मतं पटली असतीलच असं नाही, अगदी ओके, मलाही त्यांची पटली नाहीत, तेही ठीक आहे. पण तरी म्हणून शेवटी हे पुस्तकाच्या मध्ये हा कुठे मतभेद आले नाहीत असं मला वाटतं. आणि त्यामुळे ही एक ग्रुप ऍक्टिव्हिटी ही अतिशय चांगली झाली असं मला वाटतं. 4 चॅप्टर्स मध्ये आम्ही ते हाताळलंय. अशोकराव त्याच्याविषयी जास्त बोलतीलच कारण पुस्तकाविषयी ते बोलणार आहेत. पण मुळामध्ये इम्युनिटी म्हणजे काय, ही या वेगवेगळ्या पथीजनी कसं काय, त्याच्याविषयी त्यांची धारणा काय आहे याच्याविषयी आम्ही थोडासा पहिल्यांदा परामर्श घेतलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही याच्यात फॅक्टर्स अफेक्टिंग इम्युनिटी म्हणजे मेनली निगेटिव्हली अफेक्टिंग इम्युनिटी ते कोणकोणचे असू शकतात याविषयी आम्ही थोडंसं बोललेलो आहे. त्याच्यानंतर इम्युन स्टेटस एखाद्या व्यक्तीचा जर पाहायचा झाला तर मगाशी मी म्हटलं की हे नॉन मेजरेबल आहे, पण तरी अगदीच कम्प्लिटली नॉन मेजरेबल आहे असंही नाही. काही काही टेस्टच्या अनुषंगाने इम्युनिटीची लेव्हल तुम्हाला मेजर करता येते. लाईक व्हाईट ब्लड काउंट आपण म्हणतो काही प्रमाणामध्ये, तो इम्युन स्टेटस दाखवतो आपल्याला. असेच काही आयुर्वेदाने दिलेले ठोकताळे आहेत की ऍब्सेन्स ऑफ सो मेनी थिंग्स or presence of such and such things probably point out at a good immunity. तर असं असेसिंग इम्युनिटी म्हणजे काय शेवटी, आणि फायनली इम्प्रूव्हिंग इम्युनिटी. तर इम्प्रूव्ह करण्यासाठी इम्युनिटी नक्की काय करता येईल याचे काही आपण कॉमन एक प्रिस्क्रिप्शन्स देऊ शकतो का. आफ्टर ऑल ही जी आहेत ही आम्ही आत्ता दिलेल्या आहेत, ह्या चेकलिस्ट अशा स्वरूपाच्या अशा आम्हाला द्यायची इच्छा नाहीये. आम्ही जे केलंय हे असं आपण म्हणूया कॅनव्हास आम्ही तुमच्या समोर ठेवलाय सगळा हा करून, त्याच्यातलं काय वेचायचं हा भाग आम्ही तो तुमच्यावर सोडलाय आत्ता. कारण कुठल्याही प्रकारे असे ठाम काही तुम्हाला सांगावं की तुम्ही हेच करा आणि हेच करू नका, हे करण्यासाठी एक जो बेसिक रिसर्च बेस लागतो तो आता आमच्या ग्रुपकडे नाही कुठल्याही प्रकारे. त्यामुळे ते करायचं धारिष्ट्य आम्ही दाखवलं नाही. आम्ही फक्त एवढंच सांगितलं की ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत, त्या केल्यास फायदा होऊ शकतो असं आमचं शास्त्र सांगतं. हे शास्त्र असं सांगतं, दुसरं शास्त्र असं सांगतं. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घ्या, प्रयोग करून पहा, त्याच्यातनं काही फायदा होईल अशी आम्हाला अपेक्षा वाटते. त्याच्यातनं आता पुढे काय असा जेव्हा प्रश्न होता, आता थोड्या वेळापूर्वी इथे येण्यापूर्वी आमच्या ग्रुपमध्ये आमची ही चर्चा चालली होती या विषयावर. ओव्हरऑलच असं सगळं दिसत होतं त्याच्यातनं की एकदा एकत्र काम केल्यानंतर आणि आता प्रत्यक्ष चेहरा ओळख झाल्यानंतर काहीतरी आणखीन उत्साहाने जास्त काम करावं असं प्रत्येकाला वाटतंय. हे त्याच्यातनं एक पॉझिटिव्ह गोष्ट नक्की झाली आणि आम्ही ते करू. त्याच्यावर आमची काही प्रिलिमिनरी चर्चा सुद्धा आता झाली आणि त्याच्यातनं पुढे काय करायचं याचे एक थोडीशी दिशा म्हणा, मार्ग आम्हाला मिळाला, याचं एक खूप समाधान वाटतं. त्याच्याच बरोबर काही गोष्टी इम्युनिटीच्या ज्या सगळ्या आम्ही याच्यात मांडायचा प्रयत्न केलाय तो म्हणजे अशा की इम्युनिटी गुड म्हणजे काय, कुठची व्हॉट इज गुड इम्युनिटी, व्हॉट इज ॲडिक्वेट इम्युनिटी, ही तसं ठरवणं फार कठीण आहे. म्हणजे त्याच्यातल्या आता कसं आहे, आता आमचा थोडासा याचा पुस्तिकेचा जो आवाका आहे हा जास्त हॉरिझॉन्टल आहे. ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम आम्ही तो कदाचित व्हर्टिकल जायचा प्रयत्न करू. म्हणजे ह्याच्यातले जे मुद्दे आता आम्ही सगळे मांडलेत समोर, मी तुम्हाला म्हटलं कॅनव्हास जो मांडलाय तुमच्या समोर, त्याच्या प्रत्येक मुद्द्याच्या
याच्यामध्ये खोलात शिरून याच्यात आणखीन काय काय आपल्याला करता येईल असं जर करता आला तर तो आणखीन ह्या ग्रुपची पुढची एक डायरेक्शन म्हणून मला अशी वाटते, लॉजिकल डायरेक्शन आहे की ज्याचा निश्चितपणे उपयोग होऊ शकते. जशी आपल्याला माहिती आहे हेल्थ ही कधीच परमनंट कंडिशन नसते. आपण आज हेल्दी आहोत याचा अर्थ आपण उद्या हेल्दी राहू असं नाही. ती हेल्थ काही प्रमाणात कमी जास्त होऊ शकते, पण आपण बॅक टू नॉर्मल सुद्धा येऊ शकतो. तसंच इम्युनिटीचं पण काही प्रमाणात आहे. इम्युनिटी ही सुद्धा काही कायम सॉलिड एका अवस्थेत राहणारी गोष्ट नाही, ती खालीवर होण्याची शक्यता आहे. आपल्या दृष्टीने आपण घेण्याचा मुद्दा असा आहे की आपण असं काय करू शकतो की ती एक इम्युनिटी ऑप्टिमम लेवलला आपण कायम मॅनेज करू शकू. लाईफस्टाईलशी रिलेटेड हा मुख्य मुद्दा आहे. त्यामुळे न्यूट्रिशन, लाईफस्टाईल, एक्झरसाइज इन ॲडिशन टू ऑल प्रिव्हेन्शन डिसीजचं आणि ह्या सगळ्या गोष्टींनी ह्या इम्युनिटीचं महत्व मला सांगावं असं वाटतं. मग एक थोडंसं जाता जाता हर्ड इम्युनिटी याविषयी बोलतो आणि मग थांबतो. कोविडच्या संदर्भात ही फार महत्वाची ठरते असं आपण म्हणतोय. आता लोक ऑलरेडी बोलायला सुरुवात झाली आहे. हर्ड इम्युनिटी समाजात डेव्हलप झाली का? हर्ड इम्युनिटीचा टेक्निकल साधा सोपा अर्थ असा की कुठचाही रोग जेव्हा कॉमन होत जातो, समाजामध्ये पसरत जातो, तसतसं त्याची भीषणता कमी होत जाते. त्याच्यामुळे होणाऱ्या रोगप्रतिकारक शक्ती समाजामध्ये हळूहळू बिल्ड व्हायला लागते आणि ती एका लेवलला इतकी बिल्ड होते की ते व्हायरसवरच असं त्याचं उलट प्रेशर येतं की तो व्हायरस हळूहळू त्याचं ट्रान्समिशनची चेन ब्रेक व्हायला लागते आणि मग त्या रोगाच्या इन्सिडन्स प्रिव्हॅलन्स म्हणजे नवीन रोग पाहण्याची शक्यता हळूहळू कमी होत जाते. यालाच त्या रोगाचं स्ट्रक्चर जे चेंज होतं ते एपिडेमिक पासून एंडेमिक पणाकडे ते वळायला लागतं. एंडेमिक म्हणजे काय? एपिडेमिक म्हणजे काय? रोग असा वाढत जातो, वेळ जसजशी होते आणि तसा वाढतच राहतो. एंडेमिक म्हणजे काय? तो वाढत गेलेला रोग खालती येतो, पण तो पूर्ण बेसलाईनला झिरोला येत नाही. काही प्रमाणामध्ये तो समाजात कायम होतच राहतो. एका दृष्टीने हे चांगलं असतं, कारण त्याचं जे सर्क्युलेशन होत राहतं इकडे तिकडे समाजामध्ये. आता आपण सगळे फ्लूचा जर विचार केला, कॉमन फ्लू आपण इन्फ्लुएन्झा ज्याला म्हणतो, दिस इज अन एंडेमिक डिसीज. आपल्या सगळ्यांमध्ये तो इतक्या मोठ्या प्रमाणात पसरत असतो सगळीकडे, त्याचं सर्क्युलेशन इतकं कॉमनली होत असतं की आपण अमेरिकन लोकांसारखे फ्लूचे शॉट्स घेत नाही. फक्त काही लोक घेतात, विशेषतः ज्यांना इम्युनोडेफिशियन्सी आहे, ओल्ड एज वाले लोक आहेत ते घेतात हा शॉट्स अजून. पण कॉमन माणसाला भारतात त्याची गरज का वाटत नाही? कारण बरीचशी जनता ऑलरेडी त्याला इम्युन झालेली असते थ्रू नॅचरल सर्क्युलेशन ऑफ व्हायरस. तर एक शक्यता अशी आहे की आपण त्या दिशेनं चाललोय की काय या कोविडच्या बाबतीमध्ये. त्याला 2-3 महत्वाचे चॅलेंजिंग फॅक्टर्स ठरू शकतात की आज जी इम्युनिटी बिल्ड झालेली आहे असं आपण म्हणतो, ती जी इम्युनिटी आहे ती हे जे नवीन ह्या व्हायरसचं आणखीन एक आपण पाहिलं. आधी आपण अल्फा व्हेरियंट बघत होतो, मग आपण डेल्टा व्हेरियंट बघायला लागलो, आता आपण ओमायक्रॉन पाहिला रिसेंटली, पुढचा आणखीन वेगळा येणार हे नक्की. पण ह्या सगळे हे जे व्हेरियंट्स येत आहेत त्याच्या विरुद्ध आता आपण ह्या बाकीच्या 3 व्हायरसेसना एक्सपोज होऊन आपल्या शरीरामध्ये जी इम्युनिटी बनलेली आहे ती त्याला प्रोटेक्टिव्ह होईल का? उत्तर नाही आज आपल्याकडे. म्हणजे हे सुद्धा कुठेतरी सायन्स ठरवेल, हे कुठेतरी रिसर्च ठरवेल. सो टाइम विल प्रूव्ह की ही जी आत्ताच जी स्टेज आहे ती एंडेमिसिटीकडे पूर्णपणे जाणारी आहे का अजून याच्यात कदाचित आपल्याला 1-2 इतर व्हेरियंटशी सुद्धा सामना करावा लागेल प्रत्यक्ष हे घडण्यापूर्वी. पण काही सूचिन्ह आहेत असं आपण म्हणूया. आता जे दिसतंय त्याच्यात नंबर ऑफ केसेस ज्या होत आहेत त्या कमी होत आहेत याच्यामध्ये, आणि त्या नक्की दॅट इज अ पॉझिटिव्ह साईन. सो वी आर प्रॉबेबली मुव्हिंग इन द राईट डायरेक्शन. पुस्तिकेचा विचार करता काही त्याच्यात मी हे मान्य करतो की काही त्याच्यात रिपिटिशन्स आहेत, पण मी असं म्हणेन की त्या जाणीवपूर्वक आहेत. याचा काही मुद्दे हे जास्त ठाशीवपणे लोकांपर्यंत राहावे, त्यांच्या मनात राहावे जास्त ऍट द एंड ऑफ द रीडिंग ऑफ दॅट पर्टिक्युलर बुक. त्या दृष्टीने तो जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न आहे. शेवटी एंड जस्टिफाईज द मीन्स ह्याच्यावर आपण विश्वास ठेवतो सगळे. त्यामुळे काय ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रिस्क्रिप्शन दिलेलं आहे इम्युनिटी सुधारण्यासाठी हे महत्वाचं नाही. त्याच्यातला आपल्याला काय सुटेबल आहे, आपण काय अडॉप्ट करतो आणि कशाचा आपल्याला फायदा होतो हे आपण ट्रायल अँड एरर एक्सपेरिमेंटेशन करून ठरवायचंय प्रत्येकाने. शेवटी आजपर्यंत आपण जे आयुष्य जगलो लहानपणापासून मोठे होण्यापर्यंत काही ठोकताळे आपण ऑलरेडी बांधले असतात. आमची एवढीच एक अपेक्षा आहे की या पुस्तकातनं काहीतरी तुम्हाला थोडीशी चालना मिळेल, थोडंसं काहीतरी त्यातनं शिकायला मिळेल आणि जेणेकरून ही क्लॅरिटी जी आहे ती प्रत्येकाला येईल.
सर्वात शेवटी मी सर्व ग्रुप मेंबर्सचे मनापासून आभार मानतो. त्यांच्या सहकार्याशिवाय हे शक्य झालं नसतं आणि सोकॉल्ड आमचे नॉन टेक्निकल मेंबर्स विकू सर आणि अमोल फाळके यांनी आम्हाला फारच मदत केली. म्हणजे ते जरी ग्रुपचे प्रत्यक्ष मेंबर नसले तरी हा ग्रुप त्याच्या इन्स्पिरेशन चालू ठेवण्यामागे आणि आम्हाला कायम टोचत राहण्यामागे आणि ते ग्रुप मूव्ह होतोय की नाही हे पाहत राहण्यामागे त्यांनी फार महत्वाचा हात दिला. राजेंद्रांनी माझ्या बरोबरीनं याच्यामध्ये कोऑर्डिनेशन फॅसिलिटेशन याच्यामध्ये खूप महत्वाचा रोल केला. त्यांचं सुद्धा जाणीवपूर्वक मला याच्यामध्ये उल्लेख केला पाहिजे. आमचा हा ऑल इन्क्लुसिव्ह अप्रोच होता शक्य तितका. त्यामुळे कुठचाही एका माणसाला वाटलं की हे दुसऱ्याचं खराब आहे म्हणून ते काढून टाकायचा हा मोह आम्ही टाळला. आम्ही तसं केलं नाही. आम्ही सर्व कॅनव्हासवर ठेवलंय. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जे काय आपल्याला वाटतं ते स्वीकारा, नाही वाटत सोडून द्या. शेवटचा मुद्दा, वी आर ओपन टू क्रिटिसिझम. त्यामुळे तुम्ही सगळेजण जरूर हे वाचा. जेव्हा संधी मिळेल तेव्हा जरूर वाचा. तुमच्या ज्या काय खरी क्रिटिसिझम आहे, सजेशन्स आहेत, रेकमेंडेशन्स आहेत ते तुम्ही आम्हाला कळवा. आम्ही पुढची व्हर्शन याची सगळ्याची योग्य ती दखल घेऊन अधिक चांगली करायचा प्रयत्न करू. धन्यवाद. मला बोलायला सांगणं हा खरं म्हणजे हल्ली प्रयोगच ठरतो. काय निष्पन्न होईल काही सांगता येत नाही त्यातनं, कारण मला आता सवय राहिलेली नाही त्याची. हो, मग त्यातनं एकदम येणारच काहीतरी. For a change, I am shifting to English. Among so many doctors, I look like a patient. Surat hi waisi. So, out of my concern, may I ask all of you, as a case of immunosenescence, just to feel safe, is there anybody in the hall who has not received 2 doses of vaccine? Anybody who hasn't? Nobody? Good. Then I feel safe. Not only physically, but also mentally, because in the report that is just published, there is reference to being passionate about own discipline. So I was expecting that there would surely be some homeopaths who would say only arsenicum album, no vaccine. There will be Ayurvedists who would say only guduchi, no vaccine. There will be nutritionists who would say only immunoboosters, no vaccine. And there will be clinical psychologists, they are there. Yeah. Who would say, we are already having immune power personality, so no need of vaccination. But that hasn't happened, and that's a good sign that you have already some common ground where at least vaccination is necessary, is accepted by all passionate disciplines. Now, my response to this monograph is as a layperson, and it depends upon my understanding. I feel that this is a seminal report, a beginning of possibly a big journey. Dr. Sanjay Mehendale, you and your team deserves congratulations for bringing about this monograph. In the introduction, you have also narrated the process of debates, Viku sir, discussions and consensus building. I felt I should have been present to witness all that. It is so lively. Along with the task force, congratulations are due to the Health SPG and the JPP AF2. Considering the report as a whole, there are some minor suggestions. It would have been better if all the tables were continuously numbered. The bibliography is rather lopsided.
It contains references mainly from nutrition and psychology. There are 2 entries from homeopathy, but they are general and not specific. The proof is corrected fairly well. I am referring to the copy that was given to me. The proof is corrected fairly well, except page numbers 17 and a part of 18. When I contacted our printer, he commented, there are 4 doshas in Ayurveda: Vata dosha, Pitta dosha, Kapha dosha, and Mudrana dosha. Just a little while ago, he told me that the printing mistakes have been removed. You have also used 2 adjectives, doctor, for the analysis of the report: multi-specialty and multidisciplinary. I tried to understand them. I feel that because there are different specializations within the scope of medicine as a discipline, it is called multi-specialty. And because it has also nutrition and psychology and perhaps social sciences, since the name of the expert is included in the task force, as different disciplines. That is why it is called multidisciplinary. The title also says holistic context. I think thereby you are referring to the overall atmosphere during the pandemic, because you have used the adjective only for the context and not the main body. I am offering my comments about what is holistic a little later. Now let me go to the inside of the report. The first section, what is immunity, sets the tone of the report. The metaphor of a fort for the human body, and especially pages 3 to 7, give a very clear picture of the modern medicine's concept of immunity. All credit to Amol. Really? Acha. Congrats. The chart, components of the immune system, the table of barriers and their mechanism, and another table giving features of innate and acquired immunity were very helpful for me as a layperson. I even started imagining the neutrophils, the macrophages, the lymphocytes and mandali racing through my bloodstream, fighting germs and bacteria and viruses. The second section, factors influencing immunity, has no division according to disciplines. So surprisingly, there must be consensus about these factors. Similarly, the last part, summing up, is also a good example of the consensus. In this second section, I would like to congratulate specifically the nutritionists writing on page 13, 20, and 21. This portion can serve, I feel, as a model for other disciplines for designing future experiments if they wish, and explaining the results, giving exact mechanism of every independent variable. The remaining 2 sections on assessing and improving immunity are also clearly presented. And just now, Dr. Sanjay has talked more in detail about these 2 sections. It is interesting to match the different perspectives of all the disciplines. So overall, the report is an important document. What next? Can there be any future directions? The present monograph is called an analysis. Now, can we go to synthesis towards holistic medicine? What exactly is holistic? The term holistic is used in the context of reductionism. Person A is saying to person B, when my retina collects the photons reflected from your face, my oxytocin level rises. This is reductionism. Whereas telling the same thing as I love you is holism. The belief that an emotion in mind can be explained fully by studying brain and CNS and endocrine system at molecular level is reductionism. Reductionism believes that sociology can be reduced to psychology, psychology to neurology, neurology to chemistry, and chemistry to physics. Study physics, you know everything. Whereas holism believes that the whole is more than the sum of its parts.
Neither sodium nor chlorine is salty, but NaCl is salty. This saltiness is an emergent property. So what is more in the whole that is not in its parts are such new emergent properties. But only having parts is not enough to be called a whole. A bag containing a red ball, a blue ball, and a yellow ball is not a whole. The parts have to be interrelated and interacting. Only then the parts become components, and the composite can be meaningfully called a whole. But how to decide what is a part and what is a whole? We considered NaCl as a whole, but it can be a part of a drink. The drink can be a part of a party menu. The party menu can be a part of the ceremony, and so on. If we go down the levels, then sodium is a part of salt, but it is a whole as an atom. The atom again has parts, protons, neutrons, electrons. They further have quarks and leptons as parts. In such situation, the definitions of part and whole are decided by the level of analysis demanded by our purpose. While studying human immunity, an individual body is a whole unit. Body is analyzed further into organ systems. They are analyzed into organs, organs into tissues, tissues into cells, and humoral biochemicals, proteins, enzymes, molecules, etc. The modern medicine perspective in the report is considering immunity at molecular and cellular level. But then it turns out that immunity is a response. So the mind also comes into the picture. Not the human body, but the conscious human being becomes the new whole to be studied for immunity. Dr. Sanjay referred to behavior. So I'm saying the same thing in different words. So psychology needs to contribute. Further, when we consider herd immunity, communities become the new wholes and individual humans their parts. On that level, community attributes like economic status, hygiene and cleanliness habits, mobility, travel opportunities, contacts with foreigners, etc. are relevant factors, and then social sciences need to contribute. This part-whole chain suggests that whatever whole you choose to study, you cannot forget that it has a backward link to its substrate as well as a forward link to its environment where that study finds its applications. Psychology cannot be reduced to neurology. Emotions and cognitions are as real as neurons. But if you understand them better, but you understand emotions better if you study the neural substrate. If a synthesis is to be attempted, there should be agreement on levels of analysis. Preferably, a common formal language will have to be used with anatomical, physiological, biochemical, and botanical terminology. There should also be agreement on the methodological approach for study and research. There are two such main methodological approaches, idiographic and nomothetic. The idiographic approach is adopted for studying uniqueness, individuality, subjective experiences, feelings by qualitative methods such as introspection, reflection, dream analysis, diaries and letters, and case study. Obviously, this approach is subjective in nature. It is mainly used in humanities. The nomothetic approach is adopted to derive laws, generalizations, general principles, and classifications by quantitative methods using various scales of measurement. It follows the hypothetico-deductive method, which is also called the scientific method. It starts with observations, then building hypotheses to explain those observations, collecting data through surveys and or experiments, analyzing the data using mathematical or statistical methods, and then testing the hypothesis. The verified hypothesis becomes a theory, which serves to make further predictions, and the cycle of research continues. The nomothetic approach is objective in nature and is used in sciences. The sciences are further divided as hard sciences and soft sciences. The hard sciences study inert matter, which behaves deterministically, and therefore they can use rigorous mathematics.
their theories make exact predictions. On the contrary, the soft sciences study conscious animals, including humans, who behave randomly. And therefore, they use statistics, and their inexact theories make probabilistic predictions. Double-blind experiment with provision to placebo control has become the touchstone to verify truth in soft sciences. I have no authority to make any comments to the disciplines of this task force. But if a synthesis has to emerge, then you may consider among yourselves whether the practice in your discipline treats the patient as a whole or only as an organ, a tissue, a set of molecules, depending on your super speciality. Those who are treating the whole human being are following the idiographic approach, and the others are following the nomothetic approach. All practitioners are backed by the theory. So further, you will have to consider whether your theory is built by following the scientific method. What amounts to evidence in your theory? Pratyaksha, that is impersonal observations using instruments and laboratory tests, and anumana, that is logical inference, or the testimony of the old founders of your discipline, Grantha Pramanya. Is treatment in your discipline the cause and cure the effect as it should be? And the mechanism of the cause in bringing about this effect inside the body, not studied at all, considering the body as a black box. If the theory has to progress, and if all the disciplines wish to flow into the confluence of holistic medicine, then an agreement on this methodology is, to my mind, is a must. If there is a fair amount of agreement on all these points, then many research ideas can be listed. In the informal meeting that we had, already that list has started. Where tools for assessment or measurement of the independent variables, that is the treatment in your discipline for immunity, like chemical analysis of Guduchi in Ayurveda or Arsenicum album in homeopathy, or the inventories for immune power personality in clinical psychology, or the community variables in social sciences are not available, new tools can be developed. Using those tools for independent variables and using the molecular and cellular assessment of immunity as the solid indicators of the dependent variable, along with your qualitative data suitable to your discipline, many joint research projects can be completed in future. Fortunately, the task force members are associated with 4 to 5 hospitals. In addition, there are members of the Health SPG. All of you together can make the necessary infrastructure available. Let us hope that this monograph is not the end, but a new beginning. Such holistic medicine was Appa's dream, which he has written in a letter to his doctor friends. If that comes true, then a new expertise called health consultant will emerge, like an investment consultant. He or she or it will advise you as to when to go for which pathy, how long, etc. Along with he and she, I also included it because the future health consultant can very well be an AI bot like IBM Watson. Way back in 1968, I bought a book by chance on the footpath, Man the Unknown, by the Nobel laureate Alexis Carrel. He has listed about 50 disciplines, experts from which will have to work together to solve the riddle of man, the unknown. That dream is still farther off. Thank you. दोघांचीही ही भाषणं ऐकल्यानंतर काहीतरी स्फुट बोलावं असं आता सुचवण्यात आलं. या सगळ्याच आपल्या गटाची कामाची पुढची दिशा ही व्यक्त करण्यासाठी अतिशय चांगली रूपरेषा ही अशोकरावांनी आत्ता मांडली.
आणि पुस्तिकेच्या निर्मितीमध्ये काय सगळी उलाढाल झाली, डायनामिक्स त्यात काय होतं, याचं अतिशय चांगलं विवेचन हे डॉक्टर संजय यांनी सुरुवातीला मांडलेलं होतं. आप्पांचा उल्लेख हा शेवटी अशोकरावांनी जो केला, विद्यार्थी दशेमध्ये आप्पांकडे बघताना की ह्यांना किती विषयातलं काय कळतंय आणि ते काय काय मांडतायत यांनी आम्ही स्तिमित होऊन जायचो. त्यामुळे एकात्मता, इंटिग्रेशन हा आप्पांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय होता आणि तो सगळ्या क्षेत्रांना लागू होता. तो वेगवेगळ्या इझम्सनाही लागू होता आणि त्यामुळे वेगवेगळे विचारवंत, वेगवेगळे थोर पुरुष यांच्यातलं चांगलं काय काय आहे आणि ते देशापुढचे प्रश्न सोडवायला कसं उपयोगी पडेल अशी एक विचार पद्धती, विचार प्रणाली अशी प्रबोधिनी तयार झाली पाहिजे असा त्यांचा हे असे प्रयत्न असे आणि त्यातनं वेगवेगळी अभ्यास शिबिरं जन्माला आली. आणि कम्युनिझमचा अभ्यास डॉक्टर पुग सहस्रबुद्धे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केला. सोशलिझमचा फॉर्मल अभ्यास झाला, तिथपासून गांधीझम इथपर्यंत सुद्धा अभ्यास शिबिरं झाली. हिंदुत्व अभ्यास शिबिरं तर अनेकच जण अनेक मार्गांनी ही घडवत आलेले आहेत. पण हे वेगवेगळ्या संदर्भांमध्ये वेगवेगळ्या विषयांसाठी अशी एकात्मता जर झाली तर मनुष्य पूर्ण करायला उपयोगी होईल आणि समाज पूर्ण करायलाही उपयोग होईल. जी काही यातली द्वैत, मतमतांतर, भांडणं, कलह हे जे निर्माण होत आहेत तर ते मिटवण्यासाठी असा एकात्म हा काहीतरी दृष्टिकोन पत्करला पाहिजे अशी दिशा आप्पा सुचवत होते. आणि मला वाटतं की या वैद्यकीय क्षेत्रामध्ये कोविडच्या निमित्ताने आपल्या सगळ्या वेगवेगळ्या विद्याशाखांमध्ये काम करणाऱ्या डॉक्टर्सनी, वैद्यांनी एकत्र येऊन हा प्रयत्न पुढे चालवला याचं मी अतिशय समाधान व्यक्त करतो. आणि हे असं जर पुढे त्यातनं संशोधनाच्या दिशा या मिळत राहिल्या तर मला वाटतं की अध्वर्यू हे डॉक्टर संजय मेहेंदळे आहेत की ज्यांना एवढा प्रदीर्घ अनुभव ह्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतींनी कार्यपद्धती कशी बसवायची, रिसर्च मेथॉडॉलॉजी ही कशी आखायची की जेणेकरून कॉन्सेन्सस बिल्डिंग ही प्रोसेस जास्ती फॅसिलिटेट होईल. असं झालं तर पुढे आशेचे किरण दिसायला लागतात. कारण सुट प्रत्येकाशी बोलताना एकमेकांच्या विषयी झाडलेल्या दुगाण्या ह्या आमच्या भरपूर कानावर आहेत आणि त्यामुळे पोथीनिष्ठता न सोडणारे वैद्य सुद्धा ज्ञानप्रबोधिनीने खूप अनुभवलेले आहेत. तिथपासून ते आपापल्या डिसिप्लिन मधले जे काही आधुनिक संशोधन आहेत त्याचीच फक्त शेखी मिरवणारे की ऑपरेशन सक्सेसफुल, पेशंट इज डेड असंही सांगणारे लोक हे जे काही जेव्हा अनुभवतो तेव्हा या सगळ्यांच्या मर्यादा लक्षात घेऊन आपण सत्यशोधनाच्या एका मार्गाकडे गेलं पाहिजे आणि ते एकमेकांचे दृष्टिकोन समजावून घेत गेलं पाहिजे याची एक नम्र जाणीव ले पर्सन्सना होते. आणि मला वाटतं की ते एक दालन या पुस्तिकेच्या निमित्ताने उघडलेलं आहे. आणि हा सगळ्या टास्क फोर्सनी हे जे काही केलं त्यातनं मला असं वाटतंय की आपली जी अल्युमनाय फाउंडेशन आहे तर त्याच्यातनं असे वेगवेगळ्या विषयावरचे जर टास्क फोर्सेस तयार झाले तर आपण सगळे मिळून काय करू समाजामध्ये. आपापली डिसिप्लिन आहे, आपापली करिअर्स आहेत, समाजातलं स्थान आहे, आपापल्या श्रद्धा आहेत, मतं आहेत, ही सगळी पुढे नेत सुद्धा एकमेकांबरोबर साहचर्य करून काय करू शकू याची काही आशा ही निर्माण याच्यातनं झालेली आहे. जेव्हा या डिफेन्स प्रोडक्शनचा असा एक रिपोर्ट टास्क फोर्सचा तयार झाला तेव्हा त्यातले सगळ्यांचे मिळून प्रश्न काय आहेत आणि गव्हर्नमेंटशी डील करताना काय करावं लागेल आणि मग चॅलेंजेस काय आहेत, काय काय नवीन देशामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी करू शकू असा एक आशावाद त्या पुस्तिकेतनं तयार झाला. तसं याच्यामध्ये वेगवेगळ्या विद्याशाखांनी एकत्र येऊन या सगळ्या हेल्थ आणि मग हेल्थ कन्सल्टंट्स कसे तयार होतील या दिशेकडे आपण जर जाऊ शकू. इट असाही शब्द त्यांनी वापरला. त्यामुळे अशोकराव हे किती अद्ययावत आहेत सगळ्या ज्ञानप्राप्तीमध्ये याचाही प्रत्यय आपल्याला आला. ते अशाच एका स्टडी ग्रुपचे, चिंतन गटाचे सदस्य आहेत की जे AI वरती पुष्कळ काम करतात. तर या सगळ्यासाठी या दोघांनीही आपले मौलिक विचार इथे मांडले. अल्युमनाय असोसिएशनच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि अर्थातच डॉक्टर केदारला विनंती करतो की त्यांनी पुढे समारोप करावा. धन्यवाद. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि मी हेल्थ SPG याचा एक प्रकारे कोऑर्डिनेशन करतो. मी काय लीडर अजून म्हणत नाही त्याला, कारण काय माझं या डॉक्युमेंटमध्ये विशेष इन्व्हॉल्वमेंट नव्हती. पण
ॲज अ न्यू जनरेशन मी सगळा विचार करतोय की हे सगळे आपले सिनियर्स आहेत आणि त्या पातळीपर्यंत जर आपल्याला पुढे आपला ग्रुप न्यायचा असेल तर भरपूर मेहनत करावी लागेल. आणि विकू सर जे म्हणतात की आपलं प्रबोधिनीचं जे आहे की इंटिग्रेटेड मेडिसिन आणि त्याला रुरल ऍस्पेक्ट पण आहे, तर हे तत्व आपल्या कसे एकत्र आणू शकतो याची एक छोटीशी एक झलक इंटिग्रेटेड मेडिसिन बद्दल इथे दिसल्यासारखं वाटतं. मी मेंदळे सरांचे आभार मानतो की इतक्या सगळ्या वेगळ्या पॅथिश ग्रुपचं तुम्ही लिडरशिप रोलनी सगळ्यांना एकत्र नेलं आणि सुंदर एक प्रिलिमिनरी डॉक्युमेंट निर्माण केलं. आणि त्यांच्याबद्दलची एक छोटीशी मला एक आठवण आहे. मी हिंदुजा हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा सर जॉईन झाले रिसर्चचे हेड म्हणून असं मला कळलं आणि प्रबोधिनीचे आहेत तेही मला कळलं. तर मी आवर्जून जाऊन भेटलो त्यांना आणि मी त्यांना सांगितलं सर मी ज्ञानप्रबोधिनीचा आहे. त्याच्यानंतर इमिजिएटली ते म्हणे अरे मित्रा येऊन बस ना. तर हे जे धागा जो आमचा जुळला त्याच्यानंतर जेव्हा आम्ही भेटायचो तेव्हा मित्रा कसा आहेस तू काय करतो, तर ते म्हणजे डॉक्टर केदारचा मित्र झालो होतो विथ दॅट वन कॉमन थ्रेड. तर ती एक मला अतिशय न विसरणारी आठवण आहे त्यांच्याबद्दलची. अशोकराव फारच सुंदर बोलला तुम्ही आणि म्हणजे तुमच्या त्या आश्रमात मला यावं लागणार आहे बऱ्याच गोष्टी समजून घ्यायला. आणि एक म्हणजे मी एक सर्जन आहे आणि सर्जनचे रिडक्शनिस्ट जे प्रिन्सिपल्स असतात त्याच्या पराकोटीला आम्ही असतो. आणि जे सर म्हणाले सुभाषराव की ऑपरेशन इज सक्सेसफुल पेशंट इज डेड, अगदी इतक्या टोकापर्यंत जात नाही आम्ही, पण तरी म्हणजे त्यातला आशय मी समजू शकतो. आणि दॅट इज नॉट द फ्युचर, कारण की त्याला पण एक लिमिट आहे. आणि होलिस्टिक अप्रोच दिस इज द फ्युचर ऑफ मॉडर्न मेडिसिन हे मला पटतंय आणि त्याच्याबद्दल बराच विचार करायला पाहिजे. लकी आहे मी की एवढे सगळे मला सिनियर्स आहेत की जो हा विचार करता आहेत आणि त्यात प्रबोधिनीचा एक त्याचा व्यासपीठ आहे, त्याच्यामुळे खूप लकी आहे. आणि सगळ्या ग्रुप मेंबरशी मी आपण अगदी मनापासून आभार मानतो की तुम्ही इतके एफर्ट्स घेतले आणि सगळ्यांशी जुळवून घेऊन इतकं सुंदर डॉक्युमेंट बनवलं. तर आय विश आय वॉज पार्ट ऑफ दिस डॉक्युमेंट असं मला वाटतंय आता. आणि त्यावेळेला मी बाकी व्यवधानांमुळे भाग घेऊ शकलो नाही, पण यापुढे नक्कीच आय विल बी पार्ट ऑफ द टीम होल हार्टेडली. धन्यवाद. थँक्यू सर. नमस्कार. पुढे बसू शकता, उभे राहू शकता. थोडेसे उभे थोडेसे